तुम्ही पाठीमागे किती म्हणजे एस टी मूव्ह होत असताना पाठीमागे किती प्रमाणावर एस टी हलते. म्हणजे इवन कॅमेरा माझा स्टेबल राहत नव्हता मगाशी आणि आताचा तुम्ही रिझल्ट बघू शकता पुढे आल्यावर. तर स्टँड आहे आणि पुढे बाजारपेठ राहते. तर आता इकडे एस टी रिव्हर्स घेऊन स्टँडवरती लावते आणि प्रवाशांना उतरून आपली एस टी पुढे प्रवास आपला कंटिन्यू करेल.
भविष्यात कुठल्या तरी व्हिडिओमध्ये रत्नागिरी बस स्टँडपर्यंत प्रवास करू डायरेक्ट, आणि डायरेक्ट आपण रत्नागिरी बस स्टँड